नमस्कार. अमेझिंग आर्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. रिपब्लिक डे जवळ आलेला आहे आणि आज रिपब्लिक डेच्या निमित्ताने आपण एक नेहरू कॅप बनवणार आहोत. ही नेहरू कॅप आपण तिरंगी म्हणजे झेंड्याच्याच रंगाची बनवणार आहोत. तर चला तर मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. ही कॅप आपण 3 रंगात बनवत असल्यामुळे आपल्याला 3 रंगाचे पेपर लागणार आहेत. त्यातला आपला ऑरेंज लागणारा पेपर आहे, त्याची साईज आहे 8 बाय 17 इंच. पांढऱ्या रंगाचे आपल्याला 3 बाय 17 इंचचे 2 पेपर्स लागणार आहेत आणि तसंच हिरव्या रंगाचे सुद्धा आपल्याला 3.5 बाय 17 इंचचे 2 पेपर लागणार आहेत. आणि अशा पद्धतीने आपण हे पेपर कापून घेतले की आपण ते एकमेकांना चिकटवणार आहोत. सर्वप्रथम या पांढऱ्या रंगाच्या कागदावरती मी या 1-1 इंचाच्या अंतरावरती 2 रेषा आखून घेत आहे आणि या रेषा आपल्या जिथपर्यंत काढलेल्या आहेत तिथपर्यंत आपला ऑरेंज पेपर आणि ग्रीन पेपर आपण चिकटवणार आहोत. पेपर चिकटवायला मी फेविस्टिक वापरतोय आणि हा आपला ऑरेंज पेपर आपण चिकटवून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण पुढचा ग्रीन पेपर देखील चिकटवून घेऊया. ऑरेंज पेपरच्या एका साईडला जसे आपण व्हाईट आणि ग्रीन कलरचे पेपर जोडून घेतले तसेच दुसऱ्या साईडला देखील आपल्याला आता व्हाईट आणि ग्रीन पेपर जोडून घ्यायचा आहे. पद्धतीने आपला पेपर रेडी झालेला आहे. मधला आपला ऑरेंज पट्टा 8 इंच बाय 17 इंचाचा आहे आणि 1 इंचाचे 2 पांढरे स्ट्रिप्स आपल्याला दिसत आहेत आणि त्याच्या बाजूला 3.5 इंचाचे 2 ग्रीन स्ट्रिप्स आपल्याला दिसत आहेत. टोटल पेपरची साईज आपली होतीये 17 इंच बाय 17 इंच. एकदा आपला पेपर तयार झाला की याच्या पुढची कृती खूपच सोपी आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे पहिल्यांदा आपल्याला पेपर अर्ध्या भागात दुमडून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला 3-3 इंचाच्या अंतरावर पेपर फोल्ड करायचा आहे. तर त्याच्यासाठी मी 3-3 इंचाचे मार्किंग दोन्ही साईडला करून घेत आहे. कॅप बनवायची कृती खूपच सोपी आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही कॅप स्वतःही बनवू शकता आणि आपल्या मुलांनाही बनवायला शिकवू शकता. आणि ही कॅप बनवल्यानंतर मुलं ही शाळेतील फंक्शन मध्ये किंवा बिल्डिंग मधल्या झेंडा वंदनाच्या फंक्शन मध्ये वापरू शकतात. आता आपण जिथे लाईन केल्या होत्या तिथे मी फोल्ड करून घेत आहे. याच्या पुढचे पेपरचे फोल्ड मी जसे स्क्रीन मध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे तुम्ही करा आणि तुमची नेहरू कॅप नक्की तयार होईल. ऐ मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए 100 दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा चाहे जान मेरी ये रहे ना रहे. मेरी ज़मीं महबूब मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका ना पड़े कभी रंग तेरा जिस्मों से निकल के खून कहे. दिल की आरज़ू तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू.
आणि हा व्हिडिओ बघून जर का तुम्ही तुमची कॅब बनवली असेल तर नक्की मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तुमची कॅब कशी बनली ते सांगा. तुमच्या कमेंटची मी वाट पाहतोय. याशिवाय तुम्हाला कोणत्याही व्हिडिओसाठी एखादा टॉपिक सुचला असेल तर मला नक्की सांगा आणि त्या विषयावर मी नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन आणि लवकरच तो चॅनलवर पोस्ट करेन. आणि ह्या आपल्या चॅनलवर आपण वेगवेगळे व्हिडिओज सतत टाकत असतो. आपण क्राफ्ट रिलेटेड व्हिडिओज टाकतो, गणपतीचे डेकोरेशनचे, आकाशकंदिलाचे, कार्विंगचे, स्केचिंगचे असे अनेक व्हिडिओ येत असतात. तर हे व्हिडिओ नक्की बघा आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि मित्रांबरोबर देखील शेअर करा.